जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे यूट्यूब चॅनल नव्या व्लॉग मध्ये। पार्टीचे 3:30 वाजले आहेत। तुम्हाला लास्ट व्हिडिओ मध्ये बोललेलो आपला नेक्स्ट प्लॅन मोठा आहे। आम्ही चाललोय आता तिरुपतीला। आपण रेल्वेने चाललो नाही, आपण आपल्या गाडीने चाललोय जगवारने। आणि आता आम्ही आलोय प्रज्वलच्या दारात। दीप्ते आले, गुड मॉर्निंग। प्रज्वल आणि भाई या लागले। भाई पण आलेला आहे। भाई गुड मॉर्निंग। गुड मॉर्निंग। गुड मॉर्निंग। आवडले काय? गुड मॉर्निंग सर, आवडलेला। फैजाज आवडले? फैजाज पण आवडले। बरं बरं। रूट मोठा असल्यामुळं बॅग आम्ही पोरान घेतलेल्या आहे। बिस्लरीच्या बाटल्या। दीपा काय घेतलीस रे बाईक? बिबडायचं घे। हां कपडे ठेव, बॅग ठेव। बिस्लरी बॉटल उशी बॅग अजून इथं सायडची एक बॅग ॲड होईल। हे पुढे घे, आपल्याला व्हिडिओ बनवावा लागणार। काय मग तिरुपतीला जाऊन काय म्हणजे तू मागणार म्हणजे काय? लग्न लवकर हो असं काय? लग्न ठरले आपलं भाई। ओके मध्ये दीप तू काय मागणार आहेस? आपण बरेच काय मागायचं तुझ्या म्हणजे लिस्ट वगैरे काढून घेतली असते। शायरी ऐकताच तुम्ही काय लिस्ट काढला पूर्ण काय काय मागायचं जाऊन ते तसं वाचा। सर्व इच्छा पूर्ण झाली असा टाइम जगीन देवाकडे प्रार्थना करणार। थँक्यू थँक्यू। लवकर देव अंग दीपला। प्रज्वल पण आलेला आहे। प्रज्वल गुड मॉर्निंग। गुड मॉर्निंग। काय करायलाय? डॉक्युमेंट चेक करतो। गाडीचे डॉक्युमेंट्स सगळे आपण घेतलेले आहे। गाडीची पूजा करून आपण आता बाहेर पडणार आहे। गाडीची पूजा झालेली आहे, आता बाहेर पडणार। प्रवासाला आपल्या आता सुरुवात होणार आहे। गणपती अप्पा मोर्या, मंगलमूर्ती मोर्या। साईच्या दार देऊन थांबलोय। साई काय अजून आल्या नाही नेहमीप्रमाणे। वाट बघा लावली। जवळजवळ साईला 2:45 वाजल्यापासून फोन करावलोय आम्ही। 2:45 वाजल्यापासून फोन करावला वाटते सायला। हो चला की तिला 3:30 वाजता फोन उचललाय भाऊंनी। तुम्ही या म्हणला दारात 4 पर्यंत मी येतो। तरी अजून 4:15 वाजले तर साई काय अजून आलेला नाही। किती वाजता येते बघ्या। दीप दीपला स्ट्रिक्ट वॉर्निंग मिळालेली, त्यामुळे दीप भाऊने आपल्या लवकर आवरले। काय सकाळी 8:30 लावतो पहाटे। हा ठीक, तू झोपलेला नाहीस रे? म्हणजे साया येते का नाही? मागच्या लॉग मध्ये तुम्ही सांगितलं नाही का वेळ झाला उगच कसं? तर सायवा काय परिणाम घेऊन आला आहे आपल्या सायाला? आता एक डोस टाकावा लागतो। साई आलेला आहे फायनली। साया किती लवकर आवर जाय असलं स्टँड काय करू नको रे, आपल्याला लांब जायचं आहे। आपल्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे। भाई बसला पुढे, भाई दीप आणि साई आणि प्रज्वल 5 जण आम्ही निघालो आता। आम्हाला जवळजवळ 850 किलोमीटरचा प्रवास करायचा आहे। मॅपला किती दाखवते बघा, 866 म्हणजे जवळजवळ आपल्याला 900 किलोमीटर होईल आपलं आता जातानाच। ते प्रवासाचा आनंद घेत आता आम्ही जाणार आहे। भाई
मॅप पिन लावलाय ना व्यवस्थित लावलं गाडी रिकाम्या बाटल्या देऊन पडलेल्या मग दीप्याला म्हणलो बाटल्या तेवढ्या बाहेर फेक मग गाडी चालू आहे दरवाजा उघडून कोण फेकल काय साया तिकडनं म्हणाला अरे आपल्या गाडीची कास खाली त्या गाडीला गाडी थांबलेली होती गाडी थांबलेली म्हणजे तू ठरवलीस काय गाडी थांबलेली होती म्हणजे सांगू नका म्हणजे तू ठरवलीस काय ती हे सगळं सोडा तुम्ही वरचं सालक धरत नाही सालक म्हणजे एक कुठे साई तुम्ही तर काय बोलूच नका इथं तुमच्या आता तिरुपती पोहोचलो असतो आपण तुमच्यामुळे वेळ झालाय हा म्हणजे बघा साईने चारची टायमिंग आपण फायनल केलेली वॉर्निंग पोरांना मिळालेल्या फक्त सायानं नियमांचं पालन केलेलं नाही त्यामुळं आता साई आता जाता नाश्त्याचा स्पॉन्सर साई होणार आहे त्यामुळे नाश्त्याचा हो घेतलं नाश्त्याचा स्पॉन्सर आपला साई होणार आहे लॉंग रूटला निघालोय आणि दीप्या म्हणालाय माझ्याकडे गाणी लावाय द्या तुम्हाला शायरी ऐकून कळाला असेल की दीप्या आपली कसली गाणी लावणार आहे मग सया तुला काय वाटतं आपण दीप्या डॉपरीने दिव्या गाणू देवा तर माझं काय कसलं काय नाही सकाळ सकाळ देवा धर्माला तू ना अर्जित सिंग देवच आहे आम्हाला बरोबर 4:45 आपण हायवेला लागलोय आपल्याला बरोबर 4 बाहेर निघायचं होत तर सायानं दरवी सारखी बुमाऊन केलीच आपल्या आणि बरोबर आता 4:45 आम्ही हायवेला लागलोय प्रवास चालू अर्धा ते 1.5 तास झाला आहे शू बघा आता तुम्ही झोपलाय झोपलाय सकाळी वेळानं आलाय आलाय आणि हिताने झोपलाय सया रे जा उडकी रे पाऊस पडलाय बघ काय करायला सांगा त्याला दीप कसं झालंय साईचे रात्रभर चॅटिंग केलाय साईने त्यामुळे ते झोपायला नाही त्यामुळे सकाळी पहाटे त्याला डोहा लागला वाटतंय पाऊस पडा लागले तर म्हणून पावसाचा व्हिडिओ झाला पाऊस जोरात पडत आहे सकाळचे 5:30 स्पीड आपलं डायरेक्ट 140 डायरेक्ट 40 आली पाऊस चालू झालाय आणि पाऊस म्हणल्यावर असं आठवणी ताज्या होत्या म्हणजे पाऊस आणि ती पहिला पाऊस आणि ती आता दीप्या आपलं दीप्याला त्यात कविता सुचली आपल्या मग दीप्या आपलं जरा कविता तुम्हाला ऐकू द्या आम्हाला ऐकूल्या तुम्ही पण ऐका जरा आता दीपा लागलीत कविता मी काहीतरी चला एक पोरांसाठी कविता तिला पाऊस आवडतो मला पावसात ती तिला पाऊस आवडतो मला पावसात ती तिला बोलायला आवडतं मला बोलताना ती तिला बोलायला आवडतं मला बोलताना ती तिला हसताना आवड हसायला आवडतं मला हसताना ती मला आवडते ती पण तिला आवडत नाही मी म्हणून उडत गेला पाऊस उडत गेले कसली छान कविता म्हणजे तोडत मोडत कविना पाहून कविता पूर्ण गेले सकाळी 6:30 आता हुबळीत पोचलोय आम्ही तुम्ही बघू शकताय आपला व्लॉगर ऋषिकेश कसा झोपलाय मग असं मोठं मोठं बोलत होता साईला उगच हे केला आणि आता स्वतः झोपलाय तुम्ही बघू शकताय हो का लॉगेर ऋषी लॉगेर गुड मॉर्निंग काय मग अशी उगीच साईला काय काय म्हणला नाही आता तुम्ही स्वतः झोपलाय मगापासून रोड कव्हर केलाय इथे ड्रायव्हिंग स्कोर पण दाखवा लागलाय 32 फक्त आणि इथं आल्यानंतर उभेच्या रोडला सिंगल रोडनं पूर्णपणे एवढा स्पीड लावला सगळं अवघड करून टाकलंय काम ऋषी पोहोचणार काय वेळेत प्रयत्न तर चालू आहेत आपण प्रयत्न बघितले प्रयत्न चालू नुसतं झोपणे आणि हे करणे आणि हे प्रयत्न ड्रायव्हर मी आहे नाही नाही ड्रायव्हर पण भाऊ सगळ्यांना माहित झालं मी ड्रायव्हर आहे ते काही विषय नाही गुड मॉर्निंग मित्रांनो आता उजाडलंय आता तुमचं उजाडलंय उजाडून झालंय म्हणजे जरा झोप लागली जास्तच
साई साई कडे जरा दाखवा साई आता साई अजून झोपल्याला जाय साईला नंतर दाखवतो म्हणा उठल्यानंतर आपण वातावरण मस्त आली त्या भागातच तेवढा पाऊस होता वाटत तेवढ्या फक्त दीपची कविता फक्त ती मुवमेंट मी कविता म्हणल्यावरती पाऊस गेला रे उडत गेला ती उडत गेला पाऊस ते ते तसंच झालं ते तुझं मनाव घेतलं पावसानं सकाळनं कंटिन्यू ड्रायव्हिंग केले भवान आपल्या त्यामुळे आता पहिला स्टॉप आपण जरा घेतला आहे ड्रायव्हिंग ड्रायव्हरच करतो ड्रायव्हर कसा आहे सॉरी भाऊ कसा आहे आपला सॉरी ड्रायव्हर ड्रायव्हिंग करतो ड्रायव्हिंग आपलं कसं आहे आता तिघांची पण लायसन नाही चौघांची मी भाऊ एकटं ड्रायव्हिंग करणार आहे आपलं वातावरण मस्त झाले शेरडामध्ये गाडी फेरी घालून झाल्या आता होणारच सुट आलो सर्व्हिस रोड सिंगल आहे फायनली साई साई गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग डोळे उघडतात काय उघडतात तिच्याकडनं आपल्या गाडीत झोपून आलेले पैसे वेगळे स्लीपर कोचचे पैसे घ्यायचा तिच्याकडनं लिहून ठेवा लिहून ठेवा पुस्तक लिहून मजा किती झालं रे बिल हा बिल भाईकडे आपल्या टाकी फुल करू दे एकदा हा एकदा टाकी फुल करून दे विशेष सप्लाय कारण सकाळी भाऊने वेळ केला तो केला इथे येऊन झोपला झोपलाय इथं आम्हाला अडचण करून झोपलाय त्यात माझ्याकडे राखून झोपलेलो दीप्या मगाशी आम्हाला काय काय सांगाल ता की सकाळी उजाडले तुम्ही झोपलायचा आणि आता सगळी पुरी जागे आहेत आणि दीपेमचा बघा कसा मान कशी टाकल्या बघा एकदम वळून झोपते तसं सही गुड मॉर्निंग आता सगळी ड्रिंक आले तुम्हाला स्पीड दाखवतो बोललो गाडीचं स्पीड आता बघू शकता तुम्ही दीडशे क्रॉस एकशे साठ मोजच पात्र तरी थांब एकशे ऐंशी एकशे नव्वद आपण नुसतंच क्रॉस मारले आपण जवळजवळ त्याच्यामुळं 300 किलोमीटर आपण मारले इथं सकाळ सकाळी साय आपला दरवी वे करतोय सायाला मी आता विचारलं म्हणजे तू काय म्हणजे का बाबा एवढा वेळ करतोय दरवी पूर्ण का त्रास देतोय साय म्हणतोय तू झोपतोय रे खरं मला झोपतोय काय मला झोप काय लागते मला माहित नाही म्हणतोय म्हणजे सायज एक्सप्रेशन झाला ते की म्हणजे काय एवढा वेळ काय करतोयस तो झाला अरे झाला पाच मिनिट प्रज्वल पाच मिनिट वेळ झाला मला पाच मिनिट झाला आपल्या साई पुरत तापल्यात तुझ्या पुढल्या वेळी जर वे केला सोडून येणार नाहीतर मग आता खर्च कुठला तर उचलायला लागते बघ खर्च कुठला उचलायला लागते कुठला उचलणार सांग जेवणाचा उचलणार डिझेलचा उचलणार पाण्याचा बॉक्स आपण टाकून घेतलाय तो म्हणा व्लॉग मध्ये पहिल्यांदाच दाखवले आपण काय अडचण नाही सांगा सगळंच कमी आहे आता इथं नाही पाहिजे सगळंच कमी आहे त्यामुळे सांग भाऊन एकशे ऐंशी एकशे नव्वद टाके अर्धी केली आता मग आता तू अर्धी टाके फुल कर मग फुल कर विषय संपला चला भाऊ आता बघूया शब्द मोडायला नाही गाडीची रेंज आपल्या 70 आता राहिल्या फक्त आता इथं आपण डिझेल टाकूया तुझा विचार की काय डिझेल टाकालो मी नाही पाणी टाकाल काय आता म्हणलो असतो काय साई ची साई हा साई हे आमची गाडी तशी पण पडते पहिला जर्मन शिपलो बघा साई उर्षा ही आपली गाडी पंप आणि डिझेलचे स्पॉन्सर साई साईनं शब्द पाहिला टाकी फुल केली ठेवायचे साईनं पैसे पैसे काढावले स्पॉन्सर साई नुसता हात लावा साई नुसता हात लावा साईनच काहीच ठेवायचं पैसे
टाकी आपली फुल झालेली आहे. आता बघूया परत आता कितीला टाकायला लागते. अजून चालूच आहे साई. 15 मिनिटं डिझेल टाकायची तिथे. एवढ्या नाश्ता झाला असता आपला. 15 मिनिटं डिझेल टाकया तर येणं मुद्दाम फुटका अशा पप्पा थांबवला ते डिझेल टाकायला 15 मिनिटं साई मोटर लाव की फास्ट होते. कोण सर चला आता ही आता टाकलेली टाकी आपली कधी आता रिकामी पेट्रोल डिझेल टाकलेली कधी रिकाम होते बघूया. चला आता 400 किलोमीटर अंतर मारले 9 वाजता 9 वाजल्यात इथं सुखसागर म्हणून आहे इथं नाश्त्याला थांबलो आता. बघूया अजून इडली सांबरच खायचं बाकी काय खायचं मिसळ बिसळ इकडं काय नाही. दिप्या मिसळ बिसळ मागची इडली इडली खाऊन का बसायला. इडली सांबार इडली सांबार अण्णा अण्णा वेटर तिकडनं आला काय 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 बडबडला इंडियनला हे घेतलं पोरी शेवटी पोराने शेवटी म्हणली डोसाने इडली त्या शेवणच केला तिथं. तू काय स्पेशल मागवलीस काय इतका नाश्ता करतो आणि परत आधीच कंटिन्यू अजून जवळजवळ अजून 400 किलोमीटर मारायचा आता 15 किलोमीटर झाला. आता इथे बेंगलोर किती किलोमीटर आहे 200 किलोमीटर अजून तिकडलं प्रसिद्ध इडली सांबार आता मागवले आम्ही. पजानं तेवढा डोसा मागवलाय तो साय आलो काय मागवते बघा. चला आता टेस्ट करूया जरा आस्वाद घेऊया भाई. चालू दीप्या इथला अमृत तुल्यचा कसा आहे दीप इथला. चहात एवढी साखर आहे एवढी साखर आहे की आम्ही एक्स्ट्रा साखर मागून घेतल्या. पुढच्या वेळेस येताना पोतगिरी यायला लागते साखर साई म्हणून तुझा अमृत इल्ले कसा आहे साया तुझा अमृत मी एक्स्ट्रा साखर का मागून घेतलेली. आत्ता नाश्ता करून झालाय फ्रीजरा झालो. आत्ता इथून बाहेर निघणार प्रज्वलनं गाडी घेतल्या. पजा काय त्रास झाला काय गाडी घेतो रे मी त्रास येत असला तुला. आता नेक्स्ट स्टॉप किती किलोमीटर मारायचा आता डायरेक्ट बेंगलोरला जेव्हा थांबणार आहे साई तुम्ही पहिला आता बसा दिव्या शिव आमचा मॅप आहे आमचा थोड्या वेळापूर्वी ऍक्सिडेंट झाला इथं. आता नाश्ता करून परत आता हायवे लागणार आहे. आता नियोजन म्हणजे इथनं बेंगळुरूमध्ये जेवायचं आहे. जेवून सापडून आम्हाला संध्याकाळी तिरुपतीच्या पायथ्याशी पोहोचायचं आहे. तिथनं चालत गाडी मी चालवले मला नियोजन सांगायचं रे होईल का नाही पुढली गोष्ट आहे ती. कारण उद्या चेन्नई मुंबई मॅच आहे इथं 3 पैसा लागले 3 कट्टर चेन्नईचे आहे आपण एकटा आहे मुंबई एम एस धोनी समर्थ विषय कसा आहे उद्या मॅच बघायची आम्हाला. त्यामुळे दर्शनाला 12-13 तास लागतात शिकड नाही. त्यामुळे लवकरात लवकर आम्ही आता प्रयत्न करणार आहे दर्शनासाठी. होय पहिली गोष्ट आमच्याकडे दर्शनचं पास नाही आहेत. मागच्या वेळी दर्शन आम्हाला 12-14 लागलं ते 14 तास मागले. मागच्या वेळी दिवाळीला मी आलो 14 तास लागले. मी रेल्वेने असतो आता मी गाडी निघालो त्यामुळे आता आम्ही गाडी घेऊन जायचं रिझन वेगळा आहे. तुम्हाला समजतो तिरुपती पोहोचताना बरोबर आम्ही एकटा चढावा लागलो नाही. मी 6 महिन्या माग आम्ही येऊन गेलो म्हणजे परत आलो याचा अर्थ काहीतरी कारण असणार. दिप्या गेला गेला इकडे कामाची त्याची लागलो आहे वेळ. आता गडबड एका पोरग्याला मॅच बघायची म्हणजे तुम्ही बघू शकता इथे मध्ये बसले पोरगं ना ऋषा जमवत नाही अरे ऋषा आता मोबाईल नवीन घेणार कॅमेरा घेणार ऋषा आता समोर पोलीस आहेत. अडवलेली आहे आपली गाडी पोलिसांनी. तिरुपती तिरुपती अँबुलेन्स
पावणे 12 वाजल्यान पजान लीज वयतली शेवटी सायाला गाडी दिल्या काय पावत्या पडत्या ते पडदे म्हणलाय असं भरून टाका मला झोपू दे म्हणलाय आता बेंगळूरच्या मागे 70 किलोमीटर आहे पावणे 12 वाजल्या गाडीचा कंप्लीट आम्ही बेड गेलाय निवांत झोपलोय साया गाडी चालवली बाई पुढे बसली बेंगळूर मध्ये पोचले होत म्हणून आता पुढे ब्लॉक कंटिन्यू करे बेंगलोर मध्ये काय आम्ही गेलो नाही मधनच भाईने एक शॉर्टकट ओढकून काढला तो आमचा सक्सेसफुल होईल असं वाटा लागले इथनं आता जवळजवळ 250 किलोमीटर जाणार भाई 250 किलोमीटर प्लस आहे म्हणजे 5:30 टायमिंग दाखवता इथनं अजून तो म्हणा आता इथनं हायवे 17 किलोमीटर आहे पोहोचल्यावरच खरं म्हणायचं दीड वाजता सगळं पब्लिक झोपून उठले गाडी फार स्लिपिंग कोच केली बिडी गेला ते आता व्यवस्थित झाले व्यवस्थित मध्ये आता फक्त हायवेला एवढा पकडली पुढे जाऊन काय खात मी झोपले सायाने कुठल्या रोडला घातल्या आडव्या हे बाई येणार असता सांगणार नाही बाई साईचा बरोबर आहे हिचं काय ऐकू नका तुम्ही छोट्या रोडवर गाडी बरोबर आहे एकदम बरोबर आहे बरोबर 2 वाजता हॉटेल बशी कुठल्या सायन गाडीचा इकडे सिसडी आहे इकडे सॉर्ती हॉटेल आणि इकडे तीनच नाश्त्याच आहे पिझ्झा बर्गर ते सगळे मी राईस खाऊया काय लाईटली खाय म्हणजे ऋषा आणि साया जाणार आहे चालत वरती मी जाणार आहे गाडी घेऊन त्यामुळे डिबे बंद कर ते त्यामुळे की नाही त्याला लाईटली काय तर पोटाला आधार देतो चला खाऊया का हॉटेलचा इंटरव्ह्यू तर क्वालिटी आहे स्पॉन्सर बाय साई प्रसाद चव्हाण प्रजोल काय कानाला फोन आहे दीप हां झाले हॉटेल क्वालिटी होत जेवण पण क्वालिटी होत जेवलं आता जरा फ्रेश झालोय बरोबर 210 किलोमीटर तिरुपती दाप आले आता हायवेलाच लावले पण आम्ही आता 6-7 पर्यंत पोहोचलो आता आपण ते मोठं चालत वर जायला सायाने मी जाणार आहे वर दिप्या बोग्या काय करतोय आणि बाई आणि पैसा जाणार आहेत गाडीने वर
जून झाले आता मी गाडी चालवत असतो तर आम्ही 5 वाजेपर्यंत पोहोचणार होतो तर आता साया चालवा लागला आहे त्यामुळे 7-8 तरी वाजतील असा लागलाय बघ असा तू बोल रे माझ्या चुकले याच्यामध्ये मी पहिल्यांदा सांगत आम्हाला गंडवले सप्पाईनी तुला काय म्हणायचं आपण गाडीचा बेड करायचा झोपण टाकायचं गावा पोहोचायचं तेव्हा पोहोचायचं झोपाय सवयच लागल्या याला त्यामुळे काय त्या पुढे बोलू शकत नाही आपण यामध्ये आणि ह्यो रस्ता चुकवणारा तुम्हाला दाखवत थांबा एक मिनिट अरे कार्यकर्ती ह्यो मॅप सांगतोय आणि ह्यो पळवत एवढं सोय डिझेलचा काटा नाही म्हणला तरी निम्म आलाय परत किती किलोमीटर आलो तुम्ही डिझेल टाकून 675 किलोमीटर टोटल आलोय गाडीचं ऍव्हरेज आम्हाला 7-8 एवढंच दिले 7-8 दिले का रे दिले नाही 7-8 दिलं असणार मग 7-8 दाखवाल तेवढं दिले साहेब म्हणाल तर विमानाने येऊया काय आता तिकडे काय बोलला कलाकार दोन साहेब आमचा स्पॉन्सर आहे त्यामुळे आम्ही भीत नाही साहेब स्पॉन्सर आहे 5 किलोमीटर राहिले बरोबर 20 किलोमीटर राहिले तिसऱ्यांदा आपण पप्पा गाडी ढकललेली आहे सायानं काय एकदा मी स्पॉन्सरशिप केलेली नाही आहे सायानं म्हणा कंटिन्यू मंदिरामध्ये जाण्याच्या आधी जरा कार वॉश करून जाऊया प्लीज खान झाल्या लेगान झाली आपली गाडी पोरमध्येच पाणी मारून जाऊया सगळीच बसले आपल्या इथे तिरुपतीमध्ये पोचलो आहोत आपण इथून तिरुपतीमध्ये मंदिर 18 का 20 किलोमीटर आहे आता सर्व्हिसिंग झाल्या गाडी सर्व्हिसिंग करून बाहेर पडतोय आता ऋषी देन काय आता इथून मंदिर किती 18 किलोमीटर आहे मंदिर 18 किलोमीटर आहे सर्व्हिसिंग जरा वेळच लावला गाडीची काय म्हणजे साई पहिला म्हटला पाणी मारा नंतर म्हटला साबण लावा साबण लावून ठेवा अण्णा गाडी बघून नुसती गाडीचा विचार बसला अण्णाला गाडी आवडली अण्णा काय बोलते आम्हाला कळणार आम्हाला काय कळणार आम्ही काय म्हणते अण्णाला कळणार अण्णा पैसे विचारता का असाच विचार आला 2-3 शब्द इंग्लिश मध्ये बोललो दिप्याला जरा जमते दिप्याला सगळीकडची सवय आहे ना त्यामुळं खरं कसं दिप्या हे करत डोमेस्टिक तुम्हाला कविता आवडली असेलच इट्स ओके डीप ऑल सेट येस ऑल सेट ओके प्रज्वल भेटू आपण मंदिरावर ऋषदीन चालत बाहेर पडलात आम्ही आलो आता गाडी घेऊन पुढं चेकपोस्ट पेक्षा थांबलो चेकपोस्टला गर्दी जास्त आहे बघूया आता पुढं आता नारळी पुढल्या देव पूजा केल्या आता पहिली स्टेप आम्ही म्हणजे पहिली पायरी तुम्ही वर आलोय आता सुरुवात 3,500 पायरी अजून पैशाला फोन लावू शकतेस तू मागल्या वेळी जाताना आम्ही बसने गेलतो येताना चालत आलतो येताना काय वाटत नाही जाताना बघूया आहे चालूय आपण सोबतच आहे आपण आता मुख्य द्वारापाशी प्रवेश केला आहे आम्ही बघू शकता तुम्ही इथून आता सुरुवात 22 ऑक्टोबर 2022 याच मंदिरात येतच आपली गाडी घ्यायची फायनल झाली जागवात त्यासाठी आम्ही आज आलोय बाकीची तुम्हाला आज गाडी घेऊन येतो म्हणजे येतो म्हणलेलो तर जो गाडी घेऊन वर गेलाय आता आम्ही निघालो चालत आता तुम्हाला पूर्ण स्टोरी आम्ही सांगतो व्हिडिओमध्ये नेक्स्ट आपली सर वरती गेल्या झालेली आहे त्यामुळे आपण बावीसला आलेलो आहे निघालो आता आम्ही चालत हजार पहिल्याचा पहिल्या टप्प्याला मी स्टॉप घेतला फार घामाला आणि भिजले साई फिलिंग कशी आहे मस्त एकदम हजारचा हे पारला आता हजार पाच जवळजवळ 25 मिनिटात मारला आहे आम्ही 20 मिनिटात 25 मिनिटात मारला आहे
अजून 2550 पायऱ्या आहेत. आता 1000 चालल्यात. ते मध्ये कुठेतरी आलोय कमानी जवळ. बहुतेक करून हा सेंटर असावा. पावण्यात आत्ता वाजलेत. दीप ओके एकदम साईदारांचा ढेपा आहे. साईला एनर्जी ड्रिंक देऊ आपण. तरी पण साई ऐकत नाही. लावा ताकत जेवण जमलं या लावा जेवण. ते 10 पायऱ्याचं जेवण तेवढं लक्षात ठेवा. 100 पायऱ्याचं जागी चुकून 10 म्हणलो त्यामुळे अजून 90 शिल्लक आहे. 90 झाले की म्हणजे शब्द पलटणारा दीप. शब्द पलटणारा दीप. इथं मध्ये आलोय आणि पजाचा आता फोन आलाय की वरती लय गर्दी आहे. लाईन लागल्या काय करायचं. म्हणलो वर येतो पहिला. चालू लागलोय. उलतो आणि टेन्शन घेऊ नको. वरती जाऊया आणि बघूया लावते. जर गर्दी असेल तर डाड दर्शनाला जाऊया आपण साहेब नाही. तर मागल्या वेळी जाऊ गेलतो आम्ही. बरोबर 14 तास लागले दर्शनाला. ते एका हॉलमध्ये ठेवलेलं. तिथं जाता झोपा काढतो. दोघांना मंदन जोश आलाय. काय झाले काय माहित नाही. पळतो सुटला. आणि हे तुम्ही बघू शकता. सुख सुख एवढं चालून आलोय. एवढं राहिले. फायनली आम्ही पोचलेलो आहोत. आज मित्रांनो तिरुपती देऊन आम्हाला 3 दिवस झालेत. अजून आम्हाला काय दर्शन मिळालं नाही. गर्दी भयंकर आहे. गर्दी जास्त आहे. दर्शनाचा पास पण मिळालेला नाही. काल दिवसभर आम्ही तिरुपतीमध्ये थांबलो. खाली रूम घेऊन रूमवर झोपलो. काल बघितलं दुपारपर्यंत पास बघितले. नंतर कुठं काय मिळालं नाही. अवेलेबल झालं नाही. काल रात्री आम्हाला एका ठिकाणी फोन आला की असं पास मिळते म्हणून एका ठिकाणी. आम्ही रात्री 2 गेलो. ते 2 ते सकाळी जवळजवळ 6 काय 7-7 वाजले. 7 वाजले आम्ही जवळजवळ लाईनमध्ये होतो. पास मिळाला. आज सकाळी आम्हाला दर्शनचे पास अवेलेबल झालेत एका ठिकाणी. आता आम्हाला 6 दर्शन मिळाले. 6 पास मिळालं. 6 झाला. तिथं पण गर्दी भयंकर होती. बॅड मॅनेजमेंट आहे पूर्ण. 5000 पास अवेलेबल होते. आणि माणसे जवळजवळ 10,000 प्लस 20,000 प्लस माणसं होती तिथे रात्रभर. त्यामध्ये आम्हाला पास मिळाला नशीब आहे. आता दर्शन मिळत अजिबात नाही आहे. वरती काहीच मॅनेजमेंट नाही आहे. पण आम्ही सगळं दाखवतो व्हिडिओमध्ये. पूर्ण आपण व्हिडिओमध्ये शेवटचा कव्हर करतो. वरून खाली तिरुपती 18 किलोमीटर आहे. आणि वरती तिने दर्शनाचाच रूट तिने वरती 20 किलोमीटर केला आहे. तीन चार टर्न गेले. आणि वरतीच रूट तिने दर्शनासाठी 20 किलोमीटरचा रूट केला आहे. चालत भयंकर आहे. जवळजवळ तुम्हाला जर फ्री दर्शन घ्यायचं असलं तर मिनिमम आत्ताच्या हिशोबाने 2 लागतील सांगितलं. म्हणजे 48 तास. आज तुम्ही एकदा लाईनच गेला की तुम्हाला 48 hours मिनिमम उभारायला पाहिजे. म्हणजे वेट करायला पाहिजे. हॉल वगैरे बसा पण तेवढा वेट करू शकत नाही. एवढा वेट करून आम्ही पण लाईनमध्ये गेलो. लाईन मधून आम्ही बाहेर आलो. कारण आमच्याकडून 7 लाईन मध्ये उभारून आम्ही शेवटला बाहेर आलो. तरी सकाळी आम्हाला सगळ्यांना पास मिळाला. तुम्हाला सगळ्या व्हिडिओ मध्ये अपडेट करतो. आता रूम मधून चेकआउट केलंय आम्ही. आता कुठल्या दर्शनाला कुठे जातो आपण. श्रीकालास्तीला नंगावली. आणि तिथून आम्हाला दर्शन 5 टायमिंग आहे. 6 4 मी तिरुमालावर जाणार. आता नाश्ता करायला आलोय आम्ही. नाश्ता किती वाजता. नाश्ता काय जेवण करायला. आणि जा दीपाचा काय आला. आमचा उपवास आहे. संकेष्टी कडक. दीपाला सांगायला बोलूया. गर्दी म्हणला नाही. आज खाणार नाही. काय भाऊ आपलं गणपतीचं लय मोठं बघता. शिरशा हा टॅटू बघा. तिथे थांबते. टॅटू दाखवा लागते की. तर टॅटू बघा. एक घे लवकर. मोर्या शेजवानच मागवलाय आपण. बहीण आमच्या कटरेस मागवलाय. साई काय मागवलायस. वेट खायला पुढे. ऋषीला काय विचारूच नका. ऋषी आणि हा बघा दीपू आमचा वॉटरमेलन ज्यूस. आत्ता नाश्ता करून बाहेर पडलोय. गाडी आपली उन्हात थांबल्या दिसते काय. दीप चला बहिणी म्हण.
गाडी आपली उन्हान तापल्या. ड्रायव्हर गाडी काढा. ओके ओके वैद्य घेऊन या समोर. ए भाई ओ भाई आगे मंदिराच्या इथं आता पोहोचणार आहे. 6 किलोमीटर राहिले. आपला मॅप वाला साई त्याच्यामुळे इथं बी वेळ झालेला आहे. आपला आठपदी रोड आहे म्हणला. रोड रोड पूर्ण रिकाम आहे म्हणला. कम्प्लीट आपण अर्धा जातोय म्हणला. उतरा सोडून द्या नवीन गाडी घ्या. मोठे मोठे ऐकायचं. मोठे मोठे भाई थांबले. लाल गाडी थांबले माझी. थांबा चला. पिवळी नंबर प्लेट. मंदिर आलेलं आहे. टेक द नेक्स्ट राइट ऑन टू श्रीकाला हेस्टी मासलापडी रोड. दिव्याओ बोलगी. दिव्याचा आमचा सायलेंट मूड असतोय. किती किती? 1 ते 2, 1 ते 4 4 वाजेपर्यंत दिप्या आमचं शांत असतंय. रात्रभर त्या लाईन मध्ये उभा राहून तिकिटासाठी काढून घेऊन तू झोपलास. मी लाईनीत उभा राहिलो 7 तास. दिप्याने बाईन काल देव रात्रभर जागेत आमच्यासाठी. लाईन बसली की झोपलाच. आडवा तिडवा साया काय विषय नाही. साया रूम घेतल्या झोपला लाज म्हणा. अजून सायाने 4 गोष्टी केल्या त्या तुम्हाला नंतर सांगतो. श्रीकालहस्ती मंदिरात गर्दी खूप होती. 1.5 तास दर्शनासाठी लागणार होता. आम्ही बाहेर मुख दर्शन घेऊन बाहेर पडलो कारण आपल्याला पुढे जायचं आहे तिरुमाला. तिरुपतीच्या चेकपोस्टला पोहोचलोय. अर्धा जरा झोपलाय. रात्रभर तिकीट साठी लाईन मध्ये राहिलो आम्ही. झोपला ह्यो आम्ही नाही तू म्हणजे ती तेच मी आणि भाई आपले. आणि ह्यो रात्रभर झोपलाय आणि आत्ता आणि परत झोपलाय. काय आम्ही झोपा पाहिजे मरदा. तू झोपायला आम्हाला जागा देणार झोपायला. आलोय आम्ही दर्शनला. चेकपोस्टला आलोय. चेकपोस्टला दर्शन नाही. दर्शनला अजून 4-5, 7-8 तास तरी लागतील. गाडीच चेकिंग करायला लागल्यात. ही वर येण्याची आपली 4थी वेळ आहे. कारण आम्ही 3rd वर जाऊन 3rd खाली येऊन परत 4th वर निघालोय. पैसे काय ऐक ना. 5ची टायमिंग आहे गाडी पळवा. सायाना परत वेळ केला. दर्शनाला चाललोय. प्रजवन काही करणार होतं. ड्रेस चेंज करणार. आम्ही ड्रेस चेंज केल्यात. लुंग्या नेसल्यात. आणि दर्शन पास मिळाला. आता चालू दर्शनाला किती वाजता बाहेर होते बघ्या. 4:45 बरोबर. दर्शनच्या लाईन मध्ये एंट्री केल्यात आम्ही. पब्लिक इथं आमचा आहे. ऋषी अण्णा बघ्या किती वेळ लागतोय. ऋषा किती वेळ लागला वाटतं तुला? 7 तास नाही म्हणत. किती लागतो सगळी का 3 दिवस वर ना खाली परत आलोय. 3 वेळा वर गेलो. 3 वेळा जाम आहे. बघूया आता तेव्हा गर्दी अशी गर्दी काहीच नव्हती. आता गर्दी बघू शकता तुम्ही. अखंड 1 तास उभारलो आम्ही. 1 तास उभारल्यानंतर सगळी जण असे पळत पळत चालला. एक ऋषी पाटलीत आहे. दिप्याने इथं पण वैगे काढलं. इथं मोबाईल तर जमा करायचं. मोबाईल नको बघू असं जमा करायचं. भेटू आपण दर्शन झाल्यानंतर मोबाईल जमा करतो. हे तर रे 10:30 वाजले. आता दर्शन झाले. प्रसाद तीन गुण. आता आले. गाडी पण आपली आल्या. मिळाला. 7 तास म्हणलं. साया इथे गाडी बरोबर असं काय तमीज दिसा लागलंय. साया आमचं भाई मोबाईल करतोय.
काय